नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आजचे मुख्य खबरो. कारवारच्या माजाळी जंगलात 7.5 लाखाचो बेकायदेशीर गोंयचो सोरो जप्त. बेकायदेशीर गो साठवणी विरुद्ध कठीण क्रम. प्रभू चव्हाण. विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण करूक राज्य सरकार अपयशी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शिरसी. शहराबरोबर ग्रामीण भागात महिला उत्सव आयोजन करा. जिल्हा पंचायत अध्यक्ष जयश्री मागेर. आतपळ्यात आयचे सविस्तर खबरो. माजाळी जंगलात रात्रीन धरलो बेकायदेशीर गोंयचो सोरो. कारवार तालुक्याच्या माजाळच्या जंगलात सोमार दिवस रात्री अबकारी विभागाच्या अधिकारीन धाड घालून 6,70,000 रुपयाचो बेकायदेशीर सोरो जप्त केलो. हो सगळो सोरो गोंयांत तयार जाल्लो 64 पोती भितर भरून दवरिल्ले. राष्ट्रीय महामार्ग 66च्यान सुमार 1.5 किलोमीटर पयस गोंयचो सोरो जंगलात निपोवन दवरिल्ले. हेजे बद्दल अधिकारीक माहिती मेळनाका अधिकाऱ्याच्या पथकान यशस्वी धाड घालून 64 पोते भितर भरून दवरिल्लो गोंयचो सोरो जप्त केलो. जप्त केल्ल्या सोऱ्या पोतयेंत 1,423 लिटर सोरो आणि 288 लिटर बियर आशिल्ली. अबकारी विभागाचे निरीक्षक दयानंद SB हेमी सांगले की गिरिजा सायन्स इंजिनियर कॉलेजा लागीं जंगलात सोरो भरून दवरिल्ल्या आरोपीचो आमी शोध घेतली आसात आणि बेगीच ह्या आरोपीक अटक करतले म्हण तेमी विश्वास व्यक्त केला. अबकारी विभागाचे उप आयुक्त शिवनगौडा पाटील हेमगेल्या मार्गदर्शनात उप अध्यक्षकी सुवर्णा बी नाईक हेमगेल्या नेतृत्वात ही कारवाई केली. बेकायदेशीर गरवावरचे दिसून येयल्यान प्रकरण दाखल जातले. पशुपालन विकास मंत्री प्रभू चव्हाण. बेकायदेशीर गरवावरचे दिसून येयल्यान प्रकरण दाखल जातले आणि 50,000 ते 5 लाख पर्यंत दंड घालतले असे पशुपालन विकास मंत्री प्रभू चव्हाण यांनी सांगले. कारवार जिल्ह्यात हरवळ गरवाली संख्या जास्ती झाली असा. तसल्या हरवळ गरवाक गोशाळेत धान दिवच्याक संबंधित आशिल्ल्याक सूचना केली असा. प्रत्येक तालुक्यात 2 गोशाळा निर्माण करच्याक क्रम घेतिल्ले असा असे पशुपालन मंत्री प्रभू चव्हाण यांनी सांगले. गो संरक्षण करच्याक सगळ्यांक सहकार्य करूं जाय. गरवाक बेकायदेशीर व्हरचे दिसून येयल्यान सार्वजनिक लोकांक माहिती दिवूं जाय. गो रक्षणा संबंध आशिल्ले विशेष न्यायालय स्थापन करच्याक प्रयत्न चालू आसा असे पशुपालन विकास मंत्री प्रभू चव्हाण यांनी सांगले. ह्या वेळार जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के, अपर जिल्हाधिकारी कृष्णमूर्ती नाईक, जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी उपस्थित आशिल्ले. ग्रामीण भागात सुद्धा महिला उत्सव आयोजन करा. जिल्हा पंचायत अध्यक्ष जयश्री मागेर. तालुका आणि ग्रामीण भागात महिला सांस्कृतिक उत्सव आयोजन केल्यार कला साहित्य संस्कृतीच्या प्रदर्शनाक कन्नड आणि संस्कृती खात्यान तेमकां सहयोग दिवूं जाय असे जिल्हा पंचायत अध्यक्षा जयश्री मागेर हेमी सांगले. मंगळवाराक जिल्हा रंगमंदिरात कन्नड संस्कृती खात्या वतीन आयोजित केल्ल्या महिला सांस्कृतिक उत्सवाचे उद्घाटन करून तेमी उलयताले. जिल्ह्याच्या विविध तालुक्यात आणि ग्रामीण भागात महिला कलाकार असल्या उत्सवात भाग घेऊन आपली कला सादर करू शकतात म्हणून जिल्हा कन्नड आणि संस्कृती खात्यान असले महिला उत्सव आयोजन करून महिला भितर आशिल्ले कलेचे सुप्त गुण प्रदर्शनाक संधी दिवची, माची तेमकां दिवची अशें म्हणले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी जिल्हा पंचायत स्थायी समिती अध्यक्ष चैत्रा कोठारकर हेमी सांगले. महिला अभिवृद्धीक असले सांस्कृतिक उत्सव आयोजन करचे ही आनंदाची खबर. आज संवसारात विविध क्षेत्रात महिला पुरुषापेक्षा फुडें पावला. मेळीत संधीचो उपयोग करून घेवचो अशें तेणी म्हणले. या वेळार पद्मश्री प्रशस्ती पुरस्कृत शुक्री बोम्मुगौडा, तुळशी गौडा हेमकां सन्मानित केले. साहित्य आणि शिक्षकी श्री देवी केरेमेने हेमी महिला सबलीकरण या विशयाचेर उलोवप केले. कन्नड संस्कृती खात्याचे प्रभार सहाय्यक अधिकारी एनजी नायक हजर आशिल्ले. विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण करूक राज्य सरकार अपयशी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शिरसी. सरकारी पदवी कॉलेजात अतिथी उपन्यास नेमणूक करचे राज्य सरकाराविरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शिरसी नगर घटकाच्या वतीन शहरात मिरवणूक काढली. शिरसीच्या पहिल दर्जाच्या कॉलेजाकडच्यान मिरवणुकेत सुरुवात करून उपविभाग अधिकारी कचेरी कडेपर्यंत वचून राज्य सरकाराविरुद्ध घोषणा दिते रावले. शाळा कॉलेज सुरू जावन आता स्थिती पूर्वपदार पावला जाल्यार सरकार विद्यार्थ्याला हितदृष्टीन विद्यार्थ्याक सवलत दिवूक सरकार अपयशी झाला. विद्यार्थी वेतन मंजूर करूं जाय. सगळे विद्यार्थ्यांक हॉस्टेल प्रवेश अवकाश दिवूं जाय. अतिथी उपन्यासक नाशिले वर्ग चलोवं जायना. सध्या ठरयली परीक्षा आणि 3 महिने पुढे ढकल जाय
अशी अनेक मागणी पुढे दवन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या वतीन जोरदार मागणी केली। या मिरवणुकीत गुरुराज नाईक, सुप्रीता, अक्षय नाईक, सोमू, विजय आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे इतर पदाधिकारी हजर आशिले। अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा श्री ब्रह्मदेवाचो उत्सव काल सादर जालो। अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा श्री ब्रह्मदेवाचो उत्सव काल उमेदीन सादर जालो। दनपारा 1 वाजता श्रीची पूजा, नंतर तीर्थप्रसाद, नंतर महाप्रसाद असो कार्यक्रम जालो। या वर्साक कोविड महामारीची भय जरी उरली तरी प्रतिवर्षाप्रमाणेच भक्तान देवालया दर्शनाक गर्दी केली। या देवालया दर्शनाक आणि खास महाप्रसादाक पयस पसऱ्यान भक्त लोक येतात। ती ही वर्षाची परंपरा अवनुबी पळोवंक मेळ्ळी। रात्रीन मनोरंजनाचो कार्यक्रम सोडल्यार बाकी धार्मिक सगळे कार्यक्रम उमेदीन जाले। वर्ष पद्धती प्रमाणे श्री ब्रह्मदेवाला उत्सव उमेदीन साजरो जालो ही एक खुशेची खबर। पैंगीण हिंगा माघ मास गणेश जयंतीच्या देणगी कुपनच्या विक्री शुभारंभ श्री श्रद्धानंद ज्ञान प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण वामन भट हेमगेर हातीन जाले। या वर्ष समितीचे 25वे वर्ष। दर वर्षाक हो उत्सव 5 दिवस साजरा जातालो। मात्र या वर्षाक कोरोना महामारीमुळे मर्यादित स्वरूपात जयंती उत्सव साजरा जातली। 15 फेब्रुवारी गणेश जयंती असून त्या दिवसाक सकाळी गणेश मूर्तीची स्थापना, दंपारा सत्यनारायण महापूजा व श्रीची महापूजा, त्यानंतर महाप्रसाद जातलो। सांजेर स्थानिक कलाकारातर्फे नाट्यप्रयोग साजरा जातलो। त्यानंतर श्रीचे विसर्जन जातले। देणगी कुपन्सात पहिले बक्षीस इलेक्ट्रॉनिक स्कूटर, दुसरे बक्षीस रेफ्रिजरेटर, तिसरे बक्षीस सायकल व अन्य आकर्षक बक्षीस आसात। देणगी कुपनची किंमत 100 रुपये आसा। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 16 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले। अंकोला 1, कुमटा 1, होन्नावर 1, शिरशी 6, एलापूर 1, हळियाळ 4 आणि जोडा 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले। तसेच 9 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। कारवार 1, अंकोला 1, कुमटा 2, शिरशी 2 आणि हळियाळ 3 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,473 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले। तसेच 14,224 रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 62 रुग्ण उपचार घेती आसात। तितून भितर 6 रुग्ण हॉस्पिटलात आणि 56 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 187 लोकांले मरण झाले आसा। इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।